आज मी इथे बनवणार आहे एकदम चटपटीत आणि झणझणीत असं वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत बनवण्याची प्रत्येकाची आपापली वेगळी पद्धत असते. तर आज मी तुम्हाला इथे माझ्या पद्धतीने वांग्याचं भरीत दाखवणार आहे. तर ह्यासाठी इथे मी 2 मोठी वांगी घेतलेली आहेत. चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला वांग्याला अशा प्रकारे चीर द्यायचे. तर एका वांग्याला 3 ते 4 चिरा आपल्याला द्यायच्या आहेत. आणि त्यामुळे काय होतं, ज्यावेळेला आपण वांगं भाजतो ना, त्यावेळेला ते आतपर्यंत छान असं शिजलं जातं. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आतमध्ये कुठे काय कीड-मुंगी आहे की नाही तेही चेक करता येतं. आता आपण ह्याच्या चिरा केल्या होत्या ना, त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे लसूण दाबून टाकायचा आहे. एका वांग्यामध्ये साधारण 3 ते 4 किंवा 5 लसूण मी यामध्ये टाकलेला आहे. अशाच प्रकारे दुसरं वांगंसुद्धा मी छान असा चिरा करून त्यामध्ये लसूण भरून घेतलेला आहे. आता आपल्याला वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे वांगं अगदी छान खरपूस असं भाजलं जातं आणि ज्यावेळेला आपण त्याचे सालं काढतो ना, त्यावेळेला ती सालंसुद्धा अगदी पटापट छान निघतात. आता इथे मी 2 टोमॅटो घेतले आहेत आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यालासुद्धा आपल्याला चांगलं असं तेल लावून घ्यायचं, अगदी तेलाचा हात फिरवून घ्यायचा आहे. आणि आता इथे मी गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे आणि गॅस चालू करून सुरुवातीला आता आपण वांगी भाजून घ्यायची आहेत. गॅस मी थोडासा फास्टच ठेवला म्हणजे छान असं ते भाजलं जाईल. आणि दोन्ही वांगी व्यवस्थित असं सगळीकडून फिरवूनसुद्धा अगदी छान भाजून घ्यायचे. आता एक वांगं मी थोडंसं बाजूला ठेवलं आणि एकच वांगं छान असं खरपूस असं भाजून घेतलं. आणि त्याचबरोबर त्यानंतर दुसरं वांगंसुद्धा छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता इथे माझ्या घरात ना 5 माणसं आहेत, त्यामुळे मी 2 मोठी वांगी घेतलेली आहेत. जर का तुमच्याकडे माणसं कमी असेल तर तुम्ही 1 वांगंसुद्धा घेऊ शकता. आता दोन्ही टोमॅटो जे आहेत ना, ते सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर मिरच्यासुद्धा छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, तर दोन्ही बाजूने असं फिरवून वगैरे व्यवस्थित हे टोमॅटो आणि मिरच्यासुद्धा छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. त्यासुद्धा मी या परातीमध्ये वांग्याबरोबरच काढून ठेवल्यात. आणि त्याच्यानंतर ना लगेच आपल्याला त्याला असं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, त्याचा जो आतमध्ये जो एक स्मोकी फ्लेवर असतो ना, तो राहतो आणि नंतर ना भरताला अगदी छान असा फ्लेवर येतो. तर थोड्या वेळाने हे छान थंड झाल्यानंतर मी झाकण काढलं आणि टोमॅटोसुद्धा छान सोलून घेतले. त्यानंतर मिरचीचे देठ काढून घेतले. वांग्याचे देठ काढून त्यानंतर ते सुद्धा चांगलं आपल्याला सोलून घ्यायचं आहे. आता वांगीसुद्धा छान सोलून झालेली आहेत. आता आपण सुरीने ती सुरुवातीला कापून घेतली म्हणजे आपल्याला नंतर स्मॅश करायला ती बरी पडेल. आता आपल्याला जी पावभाजीचा जो स्मॅशर असतो ना, त्याने मी हे चांगलं असं स्मॅश करून घेते, चांगलं कुस्करून घेते. जर का तुम्हाला हाताने कुस्करायचं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा ते कुस्करून घेऊ शकता. तर पण ह्या पावभाजीच्या स्मॅशरने तुम्ही बघू शकता अगदी छान असं ते स्मॅश झालेलं आहे. आता एका कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे आणि थोडंसं हिंग घालून फोडणी तयार करायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये मी कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. छान फ्लेवर येतो कढीपत्त्याने. आणि त्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून ते सुद्धा ह्यामध्ये घातलेले आहेत. थोडीशी हळद घालूया आणि कांदा अगदी छान आपल्याला परतून घ्यायचा आहे जोपर्यंत तो लाईट ब्राऊन रंगावर येत नाही. तर कांदा छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी घातलेला आहे 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून कांदा लसूण मसाला. तुम्हाला आणखी थोडंसं तिखट करायचंच असेल तर तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता. जर का तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही तुमच्याकडे भाजीसाठी जोही मसाला घालता तो मसाला तुम्ही या भरतामध्ये घालू शकता. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि मग त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून पुन्हा मिक्स करायचं आहे. प्रत्येक ठिकाणी वांग्याचं भरीत बनवण्याची एक वेगळी पद्धत असते. विदर्भाकडच्या वांग्याच्या भरतामध्ये शेंगदाणे तळून घेतले जातात, त्याचप्रमाणे कांद्याची पात घातली जाते. काही ठिकाणी मिरचीची फोडणी देऊन त्यामध्ये वरून दही घातलं जातं, तर काही ठिकाणी कच्चा कांदासुद्धा घातला जातो. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीचं वांग्याचं भरीत केलं जातं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपलं वांग्याचं भरीत छान मिक्स झालेलं आहे. त्यावर झाकून एक 5-1 मिनटं मीडियम फ्लेमवर त्याला छान अशी एक वाफ येऊ देऊया. 5-1 मिनिटांनी अगदी छान त्याला वाफ आलेली आहे. आता त्यामध्ये मी घालणार आहे 2 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याच्या कुटाने त्याला छान असं एक क्रंच येतो आणि छान अशी चवही येते. चांगलं असं हे मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला थोडासा लिंबू यामध्ये पिळून घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे ह्या भरताला अतिशय एकदम छान चटपटीत अशी चव येते. एक बी पडली होती त्यामध्ये, तर ती मी इथून काढून घेतलेली आहे. आणि आता पुन्हा हे व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया. जर का तुम्हाला लिंबू स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण एकदम अमेझिंग अशा टेस्टसाठी तुम्ही लिंबू नक्की यामध्ये घाला.
घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर आवडीप्रमाणे ह्यामध्ये घालायची आहे आणि आपल्याला आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपलं एकदम चटपटीत झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. थंडीच्या दिवसांमध्ये गरमागरम वांग्याचं भरीत आणि त्याबरोबर बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी नाहीतर गरमागरम पराठा एकदमच छान लागतो. एका 2 चपात्या तुम्ही एक्स्ट्रा नक्की खाल. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय. थँक्यू.